नमस्कार, मी प्रगतीच रेसिपी तडकामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आताच आजची आपली रेसिपी आहे, तुम्ही बघू शकता मस्त साऊथ इंडियन स्टाईलमध्ये सांबार आपण बनवणार आहे, जे डोसा, इडली, मेंदू वडे यांच्यासोबत खाल्लं जातं। म्हणजे इडली, डोसा, मेंदू वडा सर्वांनाच आवडतो आणि तो पण आपण इथे साऊथ इंडियन स्टाईलने बनवणार आहे। तुम्ही बघू शकता परफेक्ट आपल्या सांबाराचं टेक्स्चरसुद्धा आलेलं आहे आणि कलरसुद्धा अगदी सुंदर आलेला आहे। तुम्ही मला फेसबुक आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। आपल्या झटपट होणाऱ्या साऊथ इंडियन सांबाराच्या रेसिपीला सुरुवात करूया। सांबार बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे लाल भोपळा, तुम्ही असा बारीक कट करून घेतलेला आहे आणि साधारण 150 ग्राम हा भोपळा आहे। इथे 2 मीडियम साईजची वांगी बारीक कट करून घेतलेली आहेत आणि 2 शेंगा आहेत, त्या पण अशा मी कट करून घेतलेल्या आहेत। शेवगाच्या शेंगा आहेत। एक मीडियम साईजचा कांदा स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे आणि 3 टोमॅटो इथे मी बारीक कट करून घेतलेले आहेत। हा सांबार मसाला आहे। सांबार मसाला होममेड आहे, तर त्याची रेसिपी नंतर अपलोड करणार आहे। आणि चिंच आहे, साधारण 1 लिंबा एवढी चिंच मी इथे गरम पाण्यामध्ये अर्धा ते पाऊण तास म्हणजे भिजत घातलेली आहे आणि अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे। तर डाळसुद्धा आपल्याला भिजवून घ्यायची आहे। तर हे सर्व इन्ग्रेडियंट जे आहेत ते कुकरमध्ये आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत। पण आपण इन्स्टंट सांबार बनवतोय आणि ते पण ऑथेंटिक साऊथ इंडियन स्टाईलने। ते गॅसवर मी कुकर गरम करायला ठेवलेलं आहे। साधारण 1 टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे। तर आपलं तेल छान गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी 1/2 टीस्पूनपेक्षा कमी इथे मेथी घेतलेली आहे, तर मेथी दाणे घालायचे आहे। मेथी आपली छान तेलामध्ये फ्राय झालेली आहे। यातच आपल्याला हा जो कांदा आपण स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे तो घालायचा आहे। हे ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला जास्त फ्राय करायच्या नाही, तर हलक्या तेलामध्ये परतवायचं। त्यातच इथे मी टोमॅटो घेतलेला आहे तो घालणार आहे। टोमॅटो परतवून झालेला आहे, त्यातच मी इथे हा लाल भोपळा जो आहे तो घालणार आहे। सोबतच जी वांगी आपण कापून घेतलेली आहे ती सुद्धा घालायची। सर्व आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे। अगदी 1/2 टीस्पूनपेक्षा कमी हळद घालणार आहे, कारण सांबार मसाल्यामध्ये ऑलरेडी हळद असते। आणि 1/2 टीस्पून इथे मी हिंग घालणार आहे। छान परतवून घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये आपल्याला जी भिजवून ठेवलेली डाळ आहे तुरीची ती घालायची आहे। सर्व परतवून घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये ह्या ज्या शेंगा आहेत त्या घालणार नाही आहे, कारण कुकरच्या आपण ह्या 4 ते 5 शिट्ट्या घेणार आहोत, तर शेंगा आपल्या खूपच शिजतील। त्यामुळे शेंगा आपण वेगळ्या थोड्याशा शिजवायच्या आहेत एक 4-5 मिनिट आणि ते आपल्याला सांबारामध्ये घालायचं आहे। नंतर आता ह्याच्यामध्ये ही जी चिंच आपण भिजवून ठेवली होती ती घालायची आहे आणि ही लाल मिरची पावडर आहे ती घालायची आहे। 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आपण इथे आता ही डाळ शिजवताना घालायची आहे आणि थोडी आपल्याला नंतर फोडणीला सुद्धा घालायची आहे। तर जो हा सांबार मसाला आहे तो मी घालणार आहे। तर सांबार मसाला साधारण 4 टेबलस्पून आहे। तर हे छान परतवून घ्यायचं म्हणजे ही डाळ वगैरे जी आहे ती व्यवस्थित शिजली पाहिजे आणि कुकरच्या शिट्ट्या व्यवस्थित झाल्या पाहिजे, तर तेवढं आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे। तर आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून ह्याच्या भाज्या वगैरे आपण घातलेल्या आहेत त्याला सर्व छान असं मीठ लागलं जातं। आणि आता कुकरचं झाकण बंद करून साधारण 4 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत। तर आपला कुकर होईपर्यंत ह्या ज्या शेंगा आहेत त्या वेगळ्या अशा मी एका भांड्यामध्ये शिजवून घेणार आहे, तर त्या सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायच्या आहेत। तर इथे कुकरच्या साधारण 5 ते 6 शिट्ट्या मी दिलेल्या आहेत। तुम्ही बघू शकता आपल्या सांबाराच्या भाज्या आणि डाळ जी आहे ती अगदी मस्त अशी शिजलेली आहे। तर ह्या डाळीला घोटायचं नाही, कारण आपण जर रवीने वगैरे घोटलं तर त्याची चव जाते, तर अशीच ठेवायची, याला खूप छान चव लागते। तर यात आता मी साधारण 1 टेबलस्पून एवढा गूळ घालणार आहे। तर टोटली ऑप्शनल आहे गूळ, ज्यांना टेस्ट आवडते ते घालू शकतात, पण आपण याच्यामध्ये चिंच घातलेली आहे, तर चिंच आणि गूळचं फ्लेवर थोडंसं इक्वल होतो, त्यासाठी इथे मी गूळ घातलेला आहे। आणि गूळच्या जागी तुम्ही साखर वापरली तरी चालेल। तर सगळा मसाला आहे आपला तो मी या मोठ्या कढईमध्ये घेते। यात आपल्याला जेवढा घट्ट पातळ करायचं आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये पाणी घालायचं आहे। तुम्ही बघू शकता साधारण अशी आपली सांबाराची कन्सिस्टन्सी हवी आहे। आता आपल्याला हे छान असं उकळून घ्यायचं आहे आणि मग याला तडका द्यायचा आहे। हे शेवगाच्या शेंगा ज्या आपण वेगळ्या बॉईल करून घेतल्या होत्या त्या आता सर्व त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत। आपण मीठ अगोदर घातलेलं आहे, तर अंदाजे आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे। हे जे सांबार आहे ते छान असं उकळवून घ्यायचं आहे।
इथे आपलं सांबार छान उकळलेलं आहे आणि याला आता आपण एक तडका देऊन घेऊ. मी तडका पॅन घेतलेला आहे आणि आता आपल्याला सांबारला छान असा एक तडका द्यायचा आहे. तर साधारण 2 टेबलस्पून इथे मी तेल घेणार आहे. तेल इथे छान गरम झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये मी साधारण 1 टेबलस्पून राई घालणार आहे. आपली राई छान तडतडलेली आहे. तर याच्यामध्ये आता 1 टेबलस्पूनपेक्षा थोडी कमी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे मी. याची फ्लेम आहे ती बंद करायची आहे, कारण तेल आपलं बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. एक 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. एक हाफ टीस्पून हिंग घालणार आहे, कारण सांबार म्हटलं का हिंगचा फ्लेवर अगदी परफेक्ट पाहिजे. सुक्या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला या फोडणीमध्ये घालायच्या आहेत. तर आपला तडका इथे तयार आहे. पण हा सांबारला देऊया. मस्त साऊथ इंडियन आपला सांबार इथे तयार आहे. हे मी सर्व करून देते. बघू शकता इथे आपलं सांबार मस्त असं तयार झालेलं आहे. परफेक्ट आहे आणि खूप कमी वेळामध्ये. आणि तर तुम्हाला माझी ही सांबारची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद.